हाय हॅलो एवरीवन, वेलकम टू क्वांटसॅप. माझं नाव प्रसन्न आहे आणि आजचा जो टॉपिक आहे तो स्पेसिफिकली आपण डिस्कस करणार आहोत. लेट सी, इंडेक्स जो ऑप्शन ट्रेडिंग करतो, राईट? इंडेक्स ऑप्शन जनरली खूप जण करतात आणि खूप कन्सिस्टंट एक चांगला रिटर्न आपण म्हणू शकतो की एक एक्सपेक्ट करू शकतो इंडेक्स कॉन्ट्रीब्युशन मध्ये, कारण पोझिशनली आणि इंट्राडे बघायला गेलो तर खूप जास्त मोमेंटम आपल्याला मिळतात. आणि इंट्राडे जर स्पेसिफिकली मला डिस्कस करायचं असेल तर आपण आजच्या व्हिडिओ मध्ये इंट्राडे पण डिस्कस करूया की इंट्राडे मध्ये किती मोमेंटम आपल्याला मिळू शकतो इंडेक्स कॉन्ट्रीब्युशनच्या डेटा पॉइंट सोबत. सोबत सोबत आपण पोझिशनल ट्रेडिंग पण डिस्कस करूया की पोझिशनल ट्रेडिंग मध्ये जर मी एखादी ट्रेड्स बनवतोय तर किती बेनिफिट आहे. ओके, सो लेट्स कम टू दी पॉइंट. मी जास्त वेळ जो आहे तो इंट्रोडक्शन मध्ये नाही इन्व्हेस्ट करत युजली. जर तुम्ही बऱ्याच व्हिडिओ मध्ये जर पाहिलं असेल तर रेट, सो आपण डिरेक्टली कन्सेप्ट वरती येऊया आणि ट्राय करूया की कसं आपण तिकडे ट्रेड्स बनवू शकतो, राईट? सो कन्सेप्ट इज सिम्पल. माझी जर आय होप तुम्हाला माझी स्क्रीन विजिबल असेल. आपल्याला काय करायचं, आपल्याला फक्त इंडेक्स कॉन्ट्रीब्युटर वर यायचं. इथे येऊन तुम्हाला सर्च करायचं इंडेक्स कॉन्ट्रीब्युशन. नाव इंडेक्स कॉन्ट्रीब्युशन टूल आहे काय तरी. सो इंडेक्स कॉन्ट्रीब्युशन जो डेटा पॉइंट आहे ना, तो स्पेसिफिकली तुम्हाला हेल्प करतो की त्याच्या नावाचंच उत्तर आहे बघा, इंडेक्स आहे आणि कॉन्ट्रीब्युशन. सो इंडेक्स मध्ये किती स्टॉक्स आहेत ते कसे कॉन्ट्रीब्युट करतात ते तुम्हाला इथे समजतं. ओके, सो लेट्स सी. जर मी निफ्टीचं सांगायला गेलो तर निफ्टी मध्ये वी हॅव ऑलमोस्ट 50 FNO स्टॉक्स जे आहेत, 50 स्टॉक्स आपण आपले लिस्टेड आहेत आपल्या ओव्हरऑल इंडेक्स मध्ये. सो जर निफ्टीचे मॅक्झिमम स्टॉक्स, ओके, ऑफकोर्स वेटेज स्टॉक जे असतात ते जर पॉझिटिव्ह गेले तर मॅक्झिमम स्टॉक्स जे आहेत ते पॉझिटिव्ह जाणार आहेत. सो लेट्स सी, निफ्टीचे मॅक्झिमम स्टॉक्स जर बुलिश असतील किंवा एक पॉझिटिव्ह ट्रेंड मध्ये असतील, राईट, सो ते आपण इझिली आयडेंटिफाय करू शकतो विथ द हेल्प ऑफ इंडेक्स कॉन्ट्रीब्युशन. ओके, सो लेट्स सी. जर मी इथे निफ्टी सिलेक्ट केलंय, यू कॅन सी निफ्टी मध्ये ऑलमोस्ट 50 स्टॉक्स असेल. सगळ्या 50 स्टॉक्सचा तुम्हाला इथे एक एक बॉक्स मिळेल. ओके, त्यातले ओव्हरऑल पॉझिटिव्ह स्टॉक्स किती आहेत, तर पॉझिटिव्ह स्टॉक्स आहेत ऑलमोस्ट 36 आणि नेगेटिव्ह स्टॉक्स किती आहेत, नेगेटिव्ह स्टॉक्स समवेअर अराउंड आहेत 14, राईट? सो कुठेतरी निफ्टीचा बघा जो चेंज आहे प्राइस आणि ओ आहे तो कुठेतरी पॉझिटिव्ह चेंज आपल्याला दिसतोय, राईट? वाय? बिकॉज ऑफ द पॉझिटिव्ह मुमेंटम. एक पॉझिटिव्ह मुमेंटम आहे कुठेतरी स्टॉक्स मध्ये, राईट? तेच जर मी ह्या पर्टिक्युलर स्क्रिप्ट बद्दल बोलतोय, पण ते जर मला सेक्टर परफॉर्मन्स बघायचं तर सेक्टर परफॉर्मन्स मध्ये येऊन तुम्ही चेक करू शकता की कोणता असा सेक्टर आहे जो ओव्हरऑल पॉझिटिव्ह रिटर्न देतोय, राईट? सो जर तुम्ही ह्या सेक्टर वरती कसं ठेवला तर बघा तुम्हाला अदर सेक्टर्स म्हणजे जे अदर सेक्टर्स आहेत, अदर कॅटेगरीमध्ये स्टॉक्स आहेत त्यांचा मिळेल. मग कॅप गुड्स मध्ये जे जे स्टॉक्स आहेत त्यांचा ओव्हरऑल कॉन्ट्रीब्युशन किती आहे, तर 12 पॉईंटचा कुठेतरी कॉन्ट्रीब्युशन आहे. इन्फ्रामध्ये किती पॉईंटचा कॉन्ट्रीब्युशन आहे ते तुम्हाला दिसेल. एफएमसीजी मध्ये किती पॉईंटचा कॉन्ट्रीब्युशन आहे, नेगेटिव्ह आहे तर नेगेटिव्ह दिसणार. आणि मेटल सेक्टर, ऑटो सेक्टर, प्रायव्हेट बँक, टेलिकॉम, सो प्रत्येक बॉक्स जर तुम्ही कर्सर ठेवला तर इकडे तुम्हाला त्याचं हायलाइट होऊन मिळेल की ह्या सेक्टरचं इथे इथे एवढं एवढं कॉन्ट्रीब्युशन आहे, राईट? सो हे आपण कसं फाइंड आउट करू शकतो विथ द हेल्प ऑफ सेक्टर अनालिसिस. इंडेक्स कॉन्ट्रीब्युशन मध्ये जर तुम्ही सेक्टर मध्ये गेला तिकडे ऑप्शन आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही इन डिटेल समजू शकतात की त्या पर्टिक्युलर सेक्टरचं किती कॉन्ट्रीब्युशन आहे इंट्राडे साठी त्या मुवमेंटला. ओके, सेम लॉजिक जर मी बँक निफ्टी स्टॉक्स बद्दल सांगायला गेलो तर बँक निफ्टीचे जे पण जे काही स्टॉक्स ओव्हरऑल लिस्टेड आहेत त्या ओव्हरऑल स्टॉक्सचा जो मुवमेंटम आहे त्या पर्टिक्युलर डेचा ते आपल्याला दिसेल. आपण थोड्याला पास्ट मध्ये पण जाऊ शकतो की त्याने पास्ट मध्ये मुवमेंटम कसा दिलेला आहे आणि त्या बेसवरती आपण कसा ट्रेड्स बनवू शकत होतो. सो तसेच फिन निफ्टीचा ओव्हरऑल जो मुमेंटम आहे ते पण तुम्ही एक स्पेसिफिकली बघू शकता. ओके, सो लेट सी. मी इथे बँक निफ्टी सिलेक्ट करतो अगेन. ओके, सो बँक निफ्टी मध्ये ओव्हरऑल जे पण आपले 12 स्पेसिफिकली बँक लिस्टेड आहेत त्यातले किती जे बँक आहेत ते पॉझिटिव्ह आहेत आणि किती बँक जे आहेत ते निगेटिव्ह आहेत हे तुम्हाला इथे समजते. सो यू कॅन सी HDFC बँक, ICICI बँक, SBI, इंडसइंड आणि बँक बरोबर, राईट? हे सगळे जे बँक पॉझिटिव्ह होते 31 तारखेच्या असतात आणि कुठेतरी जे AU बँक आणि IDFC फर्स्ट बँक आहे ते कुठेतरी नेगेटिव्ह दाखवत होते, राईट? ते आपल्याला समजते. सेम लॉजिक गोस टू द फिन निफ्टी. जर तुम्ही फिन निफ्टी वर क्लिक करता तर फिन निफ्टी मध्ये जे काही स्टॉक्स आहेत त्या ओव्हरऑल स्टॉक्सचा एक मुवमेंटम आपल्याला फाइंड आउट करू शकतो. सो लेट्स सी. जर मी सांगायचं म्हणलं तर प्राइस आहे हे त्याचं चेंज आहे, प्राइसचं चेंज आणि पर्सेंटेज चेंज आहे प्राइस म्हणलंच. आणि 51 हे जे टॉपला तुम्ही बघताय ते तुम्हाला सांगते की ओव्हरऑल इंडेक्स मध्ये त्याचा कॉन्ट्रीब्युशन किती आहे. 51 पॉईंटचा HDFCचा कॉन्ट्रीब्युशन होतं आणि तो कोणत्या सेक्टर मध्ये ट्रेड करतो ते पण तुम्हाला दिसतंय प्रायव्हेट बँक मध्ये,
हे तर ऑइल बँक आणि ऑइल सेक्टर आणि प्रायव्हेट बँक वगैरे. सो प्रत्येक स्टॉक वर जर तुम्ही केलं तर तुम्हाला समजेल की कोणत्या सेक्टर मधला तो स्टॉक आहे आणि कसं परफॉर्म करते. थोडं जर मी पाठी यायचं म्हटलं तर तुम्ही ते पोझिशनली पण अँटिसिपेट करू शकता थोडंफार. जर मी 3 दिवसाचा 5 च्या 3 दिवसाचा डेटा पॉइंट बघायचा म्हटलं तर, सो त्या दिवसाच्या बेसिसवर पण तुम्हाला मिळेल की किती स्टॉक्स जे आहेत ते पॉझिटिव्ह आहेत ओव्हरऑल 3 दिवसाचा रिटर्न धरून, आणि किती स्टॉक्स जे आहेत ते नेगेटिव्ह आहेत. राईट, सचिन तुम्ही थोडाफार एक अंदाज लावू शकता. लेट से तुम्ही जर मल्टिपल गोष्टी बघितल्यात की एक 3 दिवसाचा टाइम फ्रेम मिळत, एक 5 दिवसाचा टाइम फ्रेम मिळत, आणि 10 दिवसाचा जर तुम्ही टाइम फ्रेम बघितलात, आणि त्यात जर मला दिसतंय की मल्टिपल स्टॉक्स जे आहेत ते पॉझिटिव्ह आहेत किंवा मल्टिपल डेज मध्ये कुठेतरी मार्केटचा जो ट्रेंड आहे तो कुठेतरी पॉझिटिव्ह दिसत असेल, तर मी काय अँटिसिपेट करू शकतो, मी एखादा एक बुलिश अपॉर्च्युनिटी किंवा एक बुलिश मोमेंटम मी अँटिसिपेट करू शकतो त्या लेवलला जाऊन. राईट, सेम लॉजिक जर एक कंटिन्युअसली मला दिसतं की मार्केटमध्ये जो स्टॉक्सचं कॉन्ट्रीब्युशन आहे ते कुठेतरी जास्त नेगेटिव्ह चाललंय. राईट, सो जर जास्त स्टॉक्स जे असतील ते नेगेटिव्ह असतील तर निफ्टीमध्ये मी एखादी बेरिश स्ट्रॅटेजी डिप्लॉय करून जाऊ शकतो आणि तिकडे एक बेरिश ट्रेड बनवू शकतो. राईट, सेम लॉजिक गोष्ट ती बँक निफ्टीमध्ये पण. सो तुम्ही ह्याला प्रिव्हियसली येऊन चेक करू शकता की बँक निफ्टीचा जर मला प्रिव्हियसली डेटा पाहिजे आणि त्या बेसिसवरती जर मला दिसतं की हे जे स्टॉक्स आहेत ते मॅक्झिमम टाइम मी आता 5-3 दिवसाचं घेतले ना, मग नंतर तुम्ही 5 डेजचं करा, 10 डेजचं करा, आणि त्या बेसिसवरती बघा की किती जे स्टॉक्स आहेत ते पॉझिटिव्ह आहेत आणि नेगेटिव्ह आहेत. जर मॅक्झिमम स्टॉक्स जर पॉझिटिव्ह असतील प्रत्येक रिसर्च मध्ये, सो कुठेतरी त्या पर्टिक्युलर इंडेक्सचा जो सेंटिमेंट आहे तो आपण बुलिश इंडिकेट करू शकतो की एक बुलिशनेस मार्केटमध्ये आहे त्या पर्टिक्युलर इंडेक्ससाठी. आणि सेम लॉजिक जर मॅक्झिमम स्टॉक्स जर बॅरिश मध्ये असतील किंवा फॉलिंग मोमेंटम असेल मॅक्झिमम स्टॉक्स मध्ये, तर आपण कुठेतरी अँटिसिपेट करू शकतो की मार्केटमध्ये त्या पर्टिक्युलर गोष्टीचा एक फॉल आहे, तिकडे कुठेतरी मार्केट एक फॉलिंग मोमेंटम आपल्याला देऊ शकतं. राईट, सो इवन जो तुम्हाला ट्रेड करायचं इंट्राडे करा, इंट्राडे जर सपोज जर एखादा ब्रेकआउट अपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळाली तर लगेच या इंडेक्स कॉन्ट्रीब्युशन ओपन करा आणि चेक करा की मेजर जे स्टॉक्स आहेत ते धावत आहेत का. जर मेजर स्टॉक्स मध्ये जर तुम्हाला मोमेंटम दिसतंय तर तो कुठेतरी ब्रेकआउट जो आहे तो सस्टेन करू शकतो. तर ब्रेकआउट ऑप्शन जर तुम्हाला मिळालं तर तिकडे एखादा कॉल ऑप्शन तुम्ही बाय करून बघा आणि त्या बेसिसवरती बघा तो ट्रेड किती बरोबर चाललाय. सेम लॉजिक जर तुम्हाला एखादा कन्सॉलिडेशन नंतर किंवा डे हाय किंवा डे लो जेव्हा तुम्ही मार्क केला असाल आणि त्या डे लो मध्ये तुम्हाला एखादा ब्रेकडाऊन मिळतोय, सो तुम्ही काय करा चेक करा आणि मॅक्झिमम स्टॉक्स ते शॉर्ट मध्ये आहेत का बघा इंडेक्स कॉन्ट्रीब्युशन मध्ये येऊन, आणि वेटेज नुसार जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला दिसूनच जाईल की जर मॅक्झिमम स्टॉक्स जर शॉर्ट मध्ये असतील तर कुठेतरी तो ब्रेकडाऊन तर आहे तो सस्टेन होऊ शकतो. राईट, सो हे रिअल टाइम बेसिसवरती तो थोड्याला बॅक टेस्ट आपण नाही करू शकत चार्ट सोबत तरी. सो तुम्ही जेव्हा लाईव्ह मार्केटमध्ये असाल तेव्हा त्याला ट्राय करा. सेम लॉजिक गोज विथ दी पोझिशनल. पोझिशनलीला फक्त काय करा ना की जिथे आपण नेकेड कॉल ऑप्शन आणि पुट ऑप्शन जे इंट्राडेला म्हणत होतो ना ते अवॉइड करा आणि पोझिशनली ट्राय करा की एखादा स्प्रेड बनवून जा, लाईक बुल कॉल स्प्रेड किंवा बुल पुट स्प्रेड किंवा डेबिट स्प्रेड क्रेडिट स्प्रेड, त्या बेसिसवरती जा. कारण स्ट्रॅटेजीज ज्या आहेत त्या पोझिशनली खूप जास्त तुम्हाला इम्पॅक्ट देतील किंवा खूप जास्त जे तुम्हाला हेल्प करतील त्या ट्रेड्स त्या गोष्टी मोमेंटम मध्ये ट्रेड्स बनवायला. राईट, सो दॅट इज द थिंग. सो त्या बेसिसवर ट्रेड करा आणि बघा की तिकडे मोमेंटम आहे किंवा नाही. ओके, सेकंड गोष्ट म्हणजे जर तुम्हाला एखादा कॉल ऑप्शन पुट ऑप्शन बाय करायचा असेल किंवा स्ट्रॅटेजीज डिप्लॉय करायचं असेल तर डू वन थिंग, ट्रेडिंग वरती या, ऑप्शन आर्किटेक्ट वरती या. ओके, जर सपोज मला एखादा नेकेड कॉल ऑप्शन बाय करायचा असेल तर मी काय करणार, मी इथे येणार आणि लॉन्ग कॉल बुलिश स्ट्रॅटेजी इथे आहे मी लॉन्ग कॉल सिलेक्ट केला, तर मला ब्रेकआउट ज्या पण स्ट्राईकला मिळेल ना, इंडेक्स कॉन्ट्रीब्युशनला बघितलं आणि टेक्निकल चार्टला बघितलं आणि ज्या पण स्ट्राईकला मला ब्रेकआउट मिळालंय ती स्ट्राईक सिलेक्ट करा इथे आणि त्याचा पोझिशन इथे सेव्ह करा. सो जसा जसा तुम्हाला तिकडे मोमेंटम मिळत जाईल तसा तसा तिकडे तुम्हाला जो काही प्रॉफिट आहे जो काही लॉस असेल तो तुम्ही इकडे बघू शकता. राईट, सो जर इंट्राडे करता तर मॅक्झिमम ट्राय करा की पेपर ट्रेड करा आधी सुरुवातीला. ऍटलीस्ट हा जर कन्सेप्ट मी जर तुम्हाला सांगतो तर ऍटलीस्ट ट्राय करा की पहिले 5 दिवस किंवा इनिशियली 3 ते 4 दिवस, ऍटलीस्ट 3 ते 4 दिवस याला पेपर ट्रेड करा आणि चेक करा की रिझल्ट काय येते. जर पॉझिटिव्ह रिझल्ट असेल तर यू कॅन गो विथ दी बुलिश सेंटिमेंट, तिकडे जाऊन एखादी बुलिश ट्रेड बनवा. सेम लॉजिक जर ब्रेकडाऊन असेल आणि जर तिकडे तुम्हाला एखादा बॅरिश सेंटिमेंट आहे तर तिकडे जाऊन एखादा पुट ऑप्शन बाय करा. सो इकडून तुम्ही क्विकली ह्याला पुट ऑप्शन मध्ये पण कन्वर्ट करू शकता. सो जेव्हा तुम्ही ह्याला पुट ऑप्शन मध्ये कन्वर्ट करा सो तुम्हाला त्याचा पण पे ऑफ मिळेल आणि त्या बेसिसवरती जर तुम्हाला ट्रेड्स बनवायचे असतील तर त्या बेसिसवरती पण तुम्ही ट्रेड्स बनवू शकता. राईट, सेम गो विथ दी स्ट्रॅटेजीज. जर तुम्हाला स्ट्रॅटेजीज बनवायच्या असतील तर गो विथ दी ट्रेडिंग अगेन आणि ऑप्शन आर्किटेक्ट वरती आहे आणि
बुल कॉल स्प्रेड, एखादी बुलिश स्ट्रॅटेजी बनवायची असेल तर बुल कॉल स्प्रेड इथे ऑप्शन आहे. सो अकॉर्डिंग टू युअर मार्जिन किंवा मार्जिन नाही म्हणताना रिस्क रिवॉर्ड रेशियोच्या बेसिसवरती तुम्ही एखादी इकडे स्ट्रॅटेजी डिप्लॉय करू शकता, एखादा बुल कॉल स्प्रेड डिप्लॉय करू शकता. ओके, सेम लॉजिक गोष्ट विथ दी बेरीज. जर तुम्हाला दिसतं की मार्केटचा सेंटिमेंट जो आहे तो कुठेतरी बेरीश आहे की कुठेतरी मार्केट फॉल देऊ शकतो, सो तिकडे जाऊन एखादा बेअर कॉल स्प्रेड किंवा बेअर पुट स्प्रेड डिप्लॉय करू शकता आणि त्या बेसिसवरती तुम्ही जाऊन एखादी स्ट्रॅटेजी डिप्लॉय करू शकता. ओके, सो दॅट्स इट फॉर द टुडे. आजचा हाच डेटा पॉइंट होता की इंडेक्स कॉन्ट्रीब्युशनला आपण कसं यूज करू शकतो आणि त्याचा काय यूज आहे. ओके, सो जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, किंवा काही वेगळ्या कन्सेप्ट तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण डेफिनेटली त्याच्यावरती ट्राय करू. ओके, थँक्यू सो मच एव्हरी वन फॉर युअर टाइम.